श्रीमद सद्गुरु पद्मनाभाचार्य स्वामी महाराज की जय। श्रीमद सद्गुरु ब्रह्मेशानंदाचार्य स्वामी महाराज की जय। श्रीमद सद्गुरु सदानंदाचार्य स्वामी महाराज की जय। श्री पंढरीनाथ महाराज की जय। पूजनीय सद्गुरु माऊलींच्या कृपा आशीर्वादाने गेली 2 वर्षा आम्ही सातत्याने संत समाज चोडण मय कुंभळ शिरगांव हातुर्ली तशेंच आसपासचे संत समाज डिचोली आसा तशें बाकीचे अस्नोडा मयडे हळदोणा सगळे संत एकत्रित रावन श्री क्षेत्र हातुर्ली मठातून आम्ही श्री क्षेत्र तपोभूमीवर ही पायी वारी सुरू केलेली आहे। ते पायी वारीक आमचे सगळे संत समाज गुरुबंधू माता भगिनी भाविक ह्या मोठ्या आशेन येतात, हे उमेदीन येतात आणि ही वारी एक सक्सेसफुल करीत जातात। हे वारीक पूजनीय सद्गुरू माऊलीकडे आम्ही प्रथमच एक प्रस्ताव मांडलो। त्याने सद्गुरू माऊली आमची इच्छा असा की आम्ही श्री क्षेत्र हातुर्लीसून थंय तपोभूमीचे येवंक सोदता। तशेंच आमचे गुरुबंधून आमचे सगळी इच्छा प्रकट केली अशी वचचे म्हणून। तशेंच आपल्या विठ्ठलाच्या भेटीक आयच्या दिसा आषाढी एकादशीच्या लोक लाखो हजार आमचे शेकडेरे किलोमीटर कसे पार करून गोंयासून महाराष्ट्रात जातात, विविध भागातून पंढरपुराक येतात। त्याप्रमाणे तशी आमची इच्छा असली की आमचे साक्षात आमचे सद्गुरू माऊली हे आमचे विठ्ठल स्वरूप पांडुरंगच असा। म्हणून आमची सगळ्यांची इच्छा झाली की श्री क्षेत्र हातुर्ली मठातून पायी वारी जाची सुरू जावची। त्याप्रमाणे सद्गुरू माऊली आशीर्वाद घेतलो आणि त्याप्रमाणे आमकां आशीर्वाद मेळ्ळो आणि त्याप्रमाणे आमी सुरवातूय केली आसा। आता यंदाचे 3रे वर्स सुरू जाल्लें आसा। सगळे आमचे हजारांनी संख्येने विविध भागातून गोंयातून या मोठ्या संख्येने वारीक उपस्थित असतात। 70च्यान येतात, तसे आमचे फोंडा भागातून येतात, तसेच आम्ही सांग्या केपेसून येतात, तसे मुरगांव क्षेत्रात आपापल्या ठिकाणी आपल्या गावांनी त्याची वारी केल्ली आसात। तशीच अशी मोठ्या संख्येने आम्ही अशीच वारी चालू दवरतली आणि अखंडित चालू दवरतली। आम्ही सद्गुरू माऊलीकडे आशीर्वाद घेतला आणि चाली आमची हेतुरीत चालू उरतली। त्याच प्रमाणे आमचे सगळ्यांक आमकां आयच्या सगळे गुरुबंधूंक आमच्या भाविकांक बालगोपाळांक माता भगिनी सगळ्यांक आयच्या एक आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा प्रकट व्यक्त करता। पूजनीय सद्गुरू माऊलीचे असंख्य आशीर्वाद या सगळ्या गुरुबंधूचे असे सगळ्यांचे बरे सदांच त्यांचे गुरु माऊलींचे तांकां सदांच आशीर्वाद तसे आपल्या सद्गुरू माऊलींची छत्राशाया खातीर उरचे आणि पांडुरंगाचे सतत तांकां आशीर्वाद लाभचे असे सांगता। आणि असे म्हणजे 2 शब्द हांव सोंपयता। सर्वांनी प्रेम जय सच्चिदानंद रामकृष्ण हरी जय। तुम्ही पळयतात गोंयकारपण, गोंयकारांचो गोंयकारा खातीर।